नमस्कार. काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आजपासूनच 2022 हे आपलं कॅलेंडर वर्ष सुरू झालं आहे. नवीन वर्ष, नवीन इंग्रजी वर्षाची तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आपलं वर्ष नवीन हे गुढीपाडव्यालाच आणि ते बरोबरही आहे. पण सध्या आपले सगळे व्यवहार चालतात ते ह्याच वर्षाप्रमाणे, कॅलेंडरप्रमाणे. तर हे जे नवीन वर्ष आहे इंग्रजी, त्यावर एक कविता नवीन वर्षाचे नवे संकल्प, नवे वर्ष नवे संकल्प नावाची शीर्षक आहे. नवे वर्ष नवे संकल्प, ती आपण आज ऐकूया. तुम्हा सर्वांना परत एकदा शुभेच्छा. नवे वर्ष नवे संकल्प. दिस सरे सप्ताह सरे सरती मास. दिस सरे सप्ताह सरे सरती मास. 12 मास संपता येई नवे वरीस. दिस सरे सप्ताह सरे सरती मास. 12 मास संपता येई नवे वरीस. नव्या वर्षाचे नवे तराणे, नव्या संकल्पांचे नवे गाणे. नव्या वर्षाचे नवे तराणे, नव्या संकल्पाचे नवे गाणे. नवे बीज नवी रुजवात. नवे बीज नवी रुजवात. नवा कोम नवी सुरुवात. नवे बीज नवी रुजवात. नवा कोम नवी सुरुवात. नवा बहर पालवी नवी. नवा बहर पालवी नवी. नव्या वर्षाची उमेद हवी. नवा बहर पालवी नवी. नव्या वर्षाची उमेद हवी. अंधश्रद्धा गाडून शिक्षण घेऊ. अंधश्रद्धा गाडून शिक्षण घेऊ. वारकरी आपण विज्ञानाचे होऊ. अंधश्रद्धा गाडून शिक्षण घेऊ. वारकरी आपण विज्ञानाचे होऊ. वासना लोभ भय भ्रष्टाचारा. वासना लोभ भय भ्रष्टाचारा. नको देव जीवनी थारा. वासना लोभ भय भ्रष्टाचारा. नको देऊया जीवनी थारा. टिळक सुभाषबाबू सावरकरांचा. टिळक सुभाषबाबू सावरकरांचा आदर्श घेऊ त्या महात्म्यांचा. आदर्श घेऊ त्या महात्म्यांचा. जाती प्रांता मूठमाती देऊया. जाती प्रांता मूठमाती देऊया. नवा बलशाली भारत घडवूया. नवा बलशाली भारत घडवूया. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली लाईक करा, कमेंट करा. तुमच्या मित्रमंडळींना नवीन वर्ष शुभेच्छा देताना ही कविता शेअर करा त्यांच्याबरोबर. आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर तो अवश्य करा. आता परत भेटूया आपण एक 8 तारखेला नवीन मराठी कविता घेऊन. धन्यवाद.